हाय फ्रेंड्स, आपल्या या आशुतोष क्रिएशन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आम्ही या चॅनलमध्ये रोज काहीतरी वेगळं करावं ह्याचा विचार करत होतो. मग ही नवीन बोट आमच्या डोक्यात आली. या होडीचं नाव आहे पंखाची नाव किंवा पंखाची होडी. तुम्हाला शाळेत दोनच प्रकारच्या होड्या शिकवल्या असतील, एक ही साधी व ही एक काठी नाव. आज ही नवीन नाव तुम्हाला मी शिकवणार आहे. त्यासाठी तुम्हाला एक चौकोनी कागद लागेल आणि कुठलीही कात्री, डिंक किंवा अजून काही वस्तू लागणार नाही. सर्वप्रथम आपण अशी त्रिकोणाकार घडी घालून घेऊ. पुन्हा या टोकापासून ते या टोकापर्यंत अजून एक त्रिकोणी घडी घालू. हे झाल्यावर आपल्याला हे सगळं उघडायचं आहे. इथे एक मिडल पॉइंट येईल. त्यानंतर अशी आयताकार घडी घालून घ्यायची आहे. नंतर जसं आपण साध्या होडीला करतो तशी चौकोनी छोटी घडी घालून घ्यायची. पुन्हा हे उघडून इथं आपल्याला एक जो पहिल्यांदा बिंदू मिळालेला त्याच्यावर चारी कोपरे तिथं सेंटरला घ्यायचे आहे. या रेषेला नीट घ्यायचे आहे. हे झालेले आहे. ह्याच्यानंतर आपल्याला कागद पलटून घ्यायचा आहे. पुन्हा मागं जसं केलं तसंच या सेंटर पॉइंटला चारी टोक दुमडून नीट घडी घालून घ्यायची आहे. त्याची या रेषेला, ही जी रेष आहे इकडं, ती जर नीट घेतली नाही तर होडी चुकेल. हे नीट घेऊन झाल्यावर मग पलटी करायची आहे. आणि येतो आता सर्वात अवघड. हे इथे या सेंटर पॉइंटला मागं असं धरून हे दोन जे आहेत ते मागं दुमडून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मग ही जे पहिले येईल ते मागं घेऊन घ्यायचे आहे व बाकी दोन इकडच्या बाजूस दुमडून घ्यायचे. मग साध्या होडीसारखे असे नीट घ्यायचे व हळू ओपन करायचे. आता ही तयार झाली आपली नाव. आता एक राजकुमार व राजकुमारी होती. याची काय झाले, ते समुद्रातून प्रवास करत होते. नाव चालली होती नीट, पण एकदम पाऊस चालू झाला. मग त्या राजकुमाराने विचार केला की राजकुमारी तर भिजेल आणि आपणही भिजू. म्हणून त्याने असे त्याला शेड केले किंवा भिजू नये म्हणून असे झाकले. मग त्या समुद्रात काही समुद्र चोर होते. त्यांनी राजकुमार व राजकुमारींचा पाठलाग केला. या नावेची तर स्पीड कमी होता. मग ते समुद्री चोर पुढे पुढे गेले. मग राजकुमाराने त्या बोटमधले एक बटन दाबले व नावेला टर्बो पॉवर दिली. ती अशी. हे आतून जे येतंय ते आता या होडीचे झाले मोठे पंख. आता काय झाले, आपल्याला ऊन लागणार नाही, पाऊसही लागणार नाही आणि स्पीडही चालेल नीट असे येते. आणि हे बघा, पुन्हा पाऊस थांबल्यावर हे आतही टाकता येते.
तुम्हाला ही जर बोट आवडली असेल किंवा तुम्ही ही शाळेत जर शिकला असाल तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्स.